दिल दोस्ती दुनियादारी कार्यक्रमात काल म्हणजेच 12 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये आशूला कळतं की वॉशरूमची कडी बाहेरून बंद करून आपल्यासोबत कोणीतरी मस्करी केली आहे. आशू त्या संपूर्ण रात्री वॉशरूममध्ये झोपतो. तिकडे घरचे सर्व दोस्त आशू न आल्यामुळे अस्वस्थ असतात. त्यासाठी किंजल, कैवल्य, सुजय आणि मिनल पार्टी हॉलमध्ये देखील त्याचा शोध घेतात. पण त्यांना आशूला काही शोधता येत नाही, कारण आशू वॉशरूममध्ये निद्रेच्या आहारी गेलेला असतो. सकाळी आशू स्वतःहून घरी परततो आणि घरचे त्याचा ठाव ठिकाणाविषयी विचारतात. आशू त्यांना स्वरचित गोष्ट सांगायला सुद्धा सुरुवात करतो. तेवढ्यात लहानका शुभम आपल्या आईसह बर्थडे पार्टीमध्ये घडलेल्या चुकीबद्दल आशूची माफी मागायला येतात आणि यामुळे आशू काही वेगळ्याच कारणांमुळे घरी आला नसल्याचं निष्पन्न होतं. दिल दोस्ती दुनियादारी प्रोग्रामचे लेटेस्ट अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा राजश्री मराठी.